नमस्कार. क्वारंटाईन रेसिपी. आज एक नवीन रेसिपी आपण शिकणार आहोत. एका पातेल्यात एवढं पाणी घ्यायचं. मग गॅस चालू करायचा. त्यानंतर एक अंड घ्यायचं. हे बघा, हे हसतंय. आता हे आपण पाण्यात टाकणार. ऑरेंजच्या रडायला लागलं. हे दुसरं अंड घेतलं. हे सुद्धा घाबरलेलं आहे, पण तरीही त्याला आपण पाण्यात टाकूया. अशा रीतीने हे पाणी उकळलं की झाली उकडलेली अंडी तयार. उद्या भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. गुड नाईट.